नमस्ते. नमस्कार, मी अंकिता शेळीदार. मी आज तुम्हाला व्हेज कोल्हापुरीची रेसिपी दाखवते आहे. ठीक आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं धुवून घेतलेलं आहे हा आणि कापून. एक वाटी वाटाणा, एक म्हणजे वाटीभर फ्लॉवर, शिमला मिरची आहेत 2, ठीक आहे, फरसी आहे 1 वाटीभर, तोंडली आहे आणि गाजर, हे पनीर. ओके. ठीक आहे. आता पहिलं काय करणार? आता मी पहिले ना हे सगळ्या भाज्या आहेत ना या शॅलो फ्राय करणार. डीप फ्राय म्हणा किंवा शॅलो फ्राय. ये अभी आधा टमाटर लिया मैंने ऐसा, ये इधर अंदर डाला, ये कट किया, इधर नीचे हाथ रखा मैंने, ये अभी हाथ में आ गया, ये हाथ का है जो आड़ा डाला और ये कट कर दिया बारीक बारीक टमाटर. मतलब 2 वेळा त्याला कट करायचं आपल्याला. लगेच होतंय असं करे. आता मी बटाटा टाकते. ठीक आहे. ते आपण तेल टाकलेलं आहे ना. इथे आपले बटाटे फ्राय होतात. हो. टाका. इथे तुम्ही काय धुवून घेताय? वाटाणे धुवून घेतले. वाटाणे धुतले. लालसर झाले ना बटाटे. उकळायला वाटाणे बॉईल होतात. इकडे तुम्ही फ्लावर टाकता. फ्लावर टाकते. आणि गॅस. इथे आपले कांदा. ह्याच्यात तेल आणि काहीच नाही टाकलं ना आपण. आता टाकायचं. थोडंसं जरासं भाजलं ना किंवा टाकलं ना तर कांदा चांगला अजून पटकन भाजून होतो. बरोबर. इथे आपले फ्लावर पण तळून झाले ना. आणि जरा तेल टाकले ना तुम्ही त्याच्यात. हो, आता टाकायचं. गाजर घालून द्या. गाजर टाकलेले आहेत आपण. आता आपण याच्यामध्ये काजू टाकूया. ठीक आहे. गाजर पण आपले फ्राय झाले ना. वाटाणा भी हो गया. हा, वाटाणे पण झाले आपल्या इकडे. मी पेंडी टाकते. त्यानंतर एक भाजी करून आणून घ्यायची. आता आपण टॅमॅटो टाकूया. टॅमॅटोचं पाणी सुटलं म्हणजे हे नरम व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये. तोपर्यंत आपल्याला परत हलवत राहायचे. आणि त्याच्याबरोबर ते अद्रक आणि लसूण आहे ना. किती अद्रक किती लसूण आपले? मोठे 2 गड्डे लसूण मोठे. आहेत. आणि अद्रक 2-3 इंच मोठा. 3 इंच आहे वाटतं. जास्त लागतं अद्रक लसूण याच्यामुळे थोडं जास्त लागतं. मी एक 6-7 काश्मीरी मिरच्या आणि 7-8 बेडकी मिरची पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. आता आपण हे वाटप करतो आणि त्याच्यामध्ये ते पण भाजून घ्यायचं. ठीक आहे. पेंडी भाजून झालेली तोंडे आहे. भाजून. आता मी याच्यामध्ये परत टाकते तेलामध्ये. फ्राय करून घेते. जे आपण मसाला काढून घेतला ना. हो, काढून आता थंड होऊन देणार. आणि इकडे आपल्या सर्व भाज्या पण आपण फ्राय केल्या. फक्त आता शिमला मिरची राहिली. मसाला थंड करायला आणलाय. इकडे आपलं पूर्ण वाटण एका भांड्यामध्ये वचणार नाही ना. अर्धा अर्धा. आणि आपल्याला पाणी टाकून वाटायचं आहे का? नाही, अजिबात नाही. याच्यात टॅमॅटो जे टाकलंय ना त्याला पाणी सुटेल. टॅमॅटोमुळे ते पाणी सुटणार त्याला आणि अजिबात पाणी लागणार नाही. अजून बारीक करायचं आहे. या भाजीला आहे ना आरामशीर पाहिजे सगळं व्यवस्थित टाइम. ते आपलं भाजीत असलेलं तेल होतं ना ते त्याच्यामध्ये काढून घेतलं. म्हणजे काहीच वेस्टेज नाही गेला ना आपलं. नाही, काहीच नाही. आणि आपल्याला जेवढं एक्स्ट्रा लागेल ते आपण घ्यायचं परत. तिथे आपलं वाटण दाखवा जरा इकडे. एक मिनिट. त्या मिरची मुले एकदम छान त्याला रंग आलाय कलर ना. एकदम मस्त आलाय. मस्त मिळून आलाय ना ते. आता इथे आपल्या जिरा तडतडल्यावर ते मसाला वाटलेला आहे ना ग्रेव्हीचा तो आता त्याच्यामध्ये टाकलाय आणि ते आता चांगलं आहे ना तेल सुटेपर्यंत ढवळत राहायचं. तो भाजलाय व्यवस्थित. तसा तो भाजलेला आहे व्यवस्थित. पण तरी थोडंसं जरा तेल सुटेल. तेल सुटेपर्यंत आपलं फिरवलं ना की ते ग्रेव्ही छान दिसते आणि भाजी पण आपली छान लागते. आता तिथे आपली भाजी म्हणजे ग्रेव्ही चांगली शिजवून घेतली तेल सुटेपर्यंत. भाज्या टाकूया याच्यामध्ये. तळलेल्या भाज्या ज्या आहेत ना त्या टाकूया याच्यामध्ये.
आता हे आपण काय टाकलं? वाटप जे केलेलं होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून पाणी ती कारण फार पातळ नाही ना चांगली वाटत भाजी, ती कट्टच पाहिजे ना. हा किचन किंग मसाला टाकते. किती असेल अंदाजे? अंदाजे तरी 2 चमचे. ठीक आहे. थोडीशी धने जिरे पावडर आहे. ठीक आहे? 1 चमचा ना? हा 1 चमचा. आपण पाणी टाकलं का परत? हो थोडंसं थोडंसं. बरं शिजायची आहे ना थोडी अजून 5 मिनिटं ती. थोडं थोडं करून अर्धा ग्लास जेवढं पाहिजे ते ना. तर आपलं चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ. ही भाजी आहे ना आपण 5 मिनिटं शिजवली आहे. त्याच्यातला जो बटाटा वगैरे असतो ना तो तळल्यावर पण हे नाही होत ना, शिजत नाही ना. हा पनीर टाकला आता पनीर आपण अंदाजे किती टाकलाय तो? 250 ग्राम. पाव किलो. आणि पनीर मी बहुतेक लोक पनीर तळून घेतात, मी तळून घेत नाही पनीर, असंच टाकते. काही काही पनीर चांगले निघतात, नाही निघत ते तळल्यानंतर चांबरट असे रबड्यासारखं होतं. मग हे काय असंच टाकलं ना की काही प्रॉब्लेम नाही. आता याला अजून आपण किती वेळ ठेवलायचं? 2 मिनिटं. कसुरी मेथी आहे ना एवढी घ्यायची. ठीक आहे. आता आपली इथे भाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. भाज्यांमध्ये सर्व 6 प्रकारच्या भाज्या दिसतात. हा आणि कलर छान आलाय. कलर खूप छान आला. असा कलर म्हणून बघून तर माणसं म्हणतात की कलर टाकलेला आहे काय, है ना? कलर नाही टाकलाय आपण. आणि त्याचा एक सुगंध वेगळ्याच लेवलचा येतो. हो. बघ आपल्याला सर्व भाज्या इकडे स्पष्ट दिसतात. इथे आपली व्हेज कोल्हापुरी रेडी झालेली आहे. आता आम्ही सर्वजणी आहेत ना, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशी झाली. अरे वा. बघा चमचे हातामध्ये आले. आता आम्ही बघतोय टेस्ट कशी आहे. हा तुझा चमचा आहे. आपण करूया. चला आता तुम्ही पहिला खावा सर्वांनी. प्रत्येकाने जरा आम्हाला चव सांगा कशी झाली आहे. अगदी मस्त, एकदम खमंग झालेली भाजी. कशी झाली आहे? छान झाली, एकदम भांडायला हो. चांगली झाली की नाही सांगून भांडते. मस्त झाली. आता माझी व्हेज कोल्हापुरीची रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली आहे ती कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करा.